हो म्हातारी. ऐ. कृष्णाच्या घरात किती गायी होत्या? किती गायी होत्या? गर्गसहितेचा जर आधार घेऊन सांगितलं तर 1 कोटी गायी होत्या. आणि नामदेवरायांच्या आधाराने सांगायला गेलं तर 9 लाख गायी होत्या. मला काय चोरी करायची गरज होती? मी काय चोरी केली असते का? त्या गोपींच्यासाठी मी जात होतो असं म्हातारीचं. आणि कृष्णाचं भांडण सुरू झालं. आई मी तुझा एकुलता एक, आई मी तुझा एकुलता एक, तुझा एकुलता एक, आई मी तुझा एकुलता एक. गाई राखितो 9 लाख, गाई राखितो 9 लाख, गाई राखितो 9 लाख, गाई राखितो 9 लाख. गाई राखता दिली नक मला देऊगा, मला देऊगा. मला देऊगा. आई मी तुझा एकुलता एक, गाई राखितो 9 लाख, गाई राखिता जिजली नख मला जीव घाल. 4 गायी असलेला माणूस सुद्धा कोणाच्याकडे चोरी करायला जात नाही दुधाची. याच्याकडे 9 लाख गायी आहेत, मग चोरी करायची गरज असेल का? पण ते कृष्णावरचं प्रेम गवळणींचं, आणि त्या गवळणींना दर्शन देण्यासाठी भगवान जात असायचे. आणि कोणत्या गवळणींना दर्शन देण्यासाठी जात असायचे? त्यामागचं कारण आहे, जी सासू आहे तिला दर्शन देण्याची गरज नव्हती, जी लेक आहे तिला दर्शन देण्याची गरज नव्हती, जी सून होती तिला दर्शन देण्यासाठी जात होते. सासू जी होती ती ज्ञानपर अधिकाराची गवळण, मुलगी जी ती उपासनापर अधिकाराची गवळण, आणि कर्म करणारी जी गवळण ती सून. आणि म्हणून सुनांना स्वातंत्र्य नव्हतं. यासाठी भगवान त्यांच्या दर्शनाला आणि त्यांना दर्शन देण्याकरता चोरी करत होते ना. आणि म्हणून ती गवळण तिचंही बरोबर म्हणणं आहे, पण या कृष्णाने धर्मरक्षणार्थ चोरी केली. आणि यासाठी चोरा चोरा कर माखन खाया. पण ती गवळण म्हणते, जर तुझ्यावर आरोप खोटा राहिला असता आणि मी जर बोलली असती तर ते खोट ठरलं असतं. पण तू घरात चोरी केल्यामुळे तुझ्या आईने तुला उकडाला बांधण्याचा प्रयत्न केला. तू बांधला जात नव्हता, तू स्वतःला का बांधून घेतलं? 3रं चरण. और बात सुन उकल सुगला, और बात सुन उकल सुगला, और बात सुन उकल सुगला, और बात सुन बांधनिया तू अपना, बांधनिया बांधनिया तू अपना गोपाल. काय बराय दिखावत मोय, काय बराय दिखावत मोय. बांधनिया तू अपना गोपाल, काय बराय दिखावत मोय, काय बराय दिखावत तू गवळणींच्या घरात चोरी केली. गवळणींनी तुझ्या आईला सांगावं, हे यशोदे तुझा कृष्ण चोरी करतो, तर तुझ्या आईने मान्य करू नये. आणि तुझ्या आईने त्या गवळणींना निरुत्तर करून घरी पाठवावं. फार सुंदर गवळण आहे. 5 वर्षाचे माझे बाळगे, 5 वर्षाचे माझे बाळगे, अंगणी ग माझ्या खेडे गे, अंगणी ग माझ्या खेडे, का लटकाचे घेता आडगे गोकुळच्या नारी. श्रीरंग माझा वेडा, याला नाही दुसरा जोडा, तुम्ही याची संगत सोडा गे गोकुळच्या नारी. सावडा गे चिमणा माझा, गवळणीत खेडे राजा, तुम्ही मोठ्या डाल गजागे गोकुळच्या नारी. हे बाळ सगुण गुणाचे ताण, ग बाळ सगुण गुणाचे ताण, हे बाळ सगुण गुणाचे ताण, गे बाळ सगुण गुणाचे ताण. बाळ दिसते गोजीर माणिक, बाळ दिसते गोजीर माणिक, बाळ दिसते गोजीर माणिक, बाळ दिसते गोजीर माणिक. सांगता घराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता घराणे ग गोकुळच्या नारी, काय सांगता घरा
सुटणे काय गोकुळच्या उलट यशोदा मातेने तेव्हा त्या गवडणींना निरुत्तर करून घरी पाठवलं होतं. तुम्ही लपवून याची गोटी गे लागता याचे पाठी एवढीच रीत खोटी गे गोकुळच्या नारी. तुम्ही लपवून याचा भवरा आड घेता या गोपाडा किंवा शारंगधरा तुम्ही मोठ्या डगल बाजागे डालक जागे गोकुळच्या नारी. तुम्ही खाऊन लोण्याचा गोडा आड घेता या गोपाडा तुम्ही 12 घरच्या तुम्ही ठाईच्या ओ डाडा गे गोकुळच्या नारी. ऊन लागतंय म्हणून काही होतं ऊन लागलं की असंच होतं. यशोदा मातेने त्यांना निरुत्तर करून पाठवलं आणि स्वतःच्या घरात जेव्हा यशोदा मातेने चोरी करताना पाहिलं कृष्णाला, ती गवडण म्हणते तुझ्या आईने तुला बांधण्याचा प्रयत्न केला पण तू बांधला गेला नाही. भगवान श्रीकृष्णांना जर बांधायचं असेल तर तुम्हाला अहंकाराने बांधता येणार नाही. तुम्हाला भगवान श्रीकृष्णांना जर बांधायचं असेल तर तुम्हाला रजोगुणाने बांधता येणार नाही. तुम्हाला भगवान श्रीकृष्णांना जर बांधायचं असेल तर प्रेमाने बांधता येईल. प्रेम प्रीतीचे बांधले तेन सुटे काही केले तेन सुटे काही केले तेन सुटे काही केले. प्रेम प्रीतीचे बांधले तेन सुटे काही केले तेन सुटे काही केले तेन सुटे काही प्रेम सूत्र दोरे नेतो तिकडे जातो हारी नेतो तिकडे जातो हारी नेतो तिकडे जातो प्रेम सूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी नेतो तिकडे जातो हरी नेतो तिकडे जातो हरी. यशोदा मातेच्या हातात काठी होती तोपर्यंत भगवान श्रीकृष्ण सापडत सुद्धा नव्हते. दोरी होती तोपर्यंत भगवान श्रीकृष्ण सापडत नव्हते. हातातली दोरी खाली ठेवली, काठी खाली ठेवली, यशोदा माता बसली आणि मग स्वतः भगवान श्रीकृष्ण आले, बांधण्याचा प्रयत्न करते. 2 बोटं शिल्लकच राहते. त्यामागचं कारण भरपूर येतं. रजोगुण आणि तमोगुणाने मी बांधला जात नाही, मी सत्वगुणानेच बांधला जाईल म्हणून प्रेमाने भगवान श्रीकृष्ण स्वतःला बांधून घेतात. ती गवळण सांगते और बात सुन उकल सुगला. पण का सांगते त्यामागचं कारण, ए कृष्णा तू स्वतःला बांधून घेतलं परंतु नारदांच्या शापामुळे जे वृक्ष योनीला प्राप्त झाले होते त्यांना मुक्त करण्याकरता तू बांधून घेतलं. विमला अर्जुनाला मुक्त करण्याकरता भगवान श्रीकृष्णांनी स्वतःला बांधून घेतलं. अजून सांगते ती गोवडण, अरे बाबा तू घरात शांती लागू देत नव्हता, गावात शांती लागू देत नव्हता म्हणून तुला शाळेत टाकलं. शेवटचं चरण बन बन गैया चरावत फेरत बन बन गाव चरावत फेरत बन बन गवा चरावत फेरत बन बन गवा चरावत. तू कया बंधू लकरीने हात तू कया बंधू लकरीने हात काय बराई दिखावत मोय काय बराई दिखावत मोय. कहे दुखया बंधू लकरीले हात कहे दुखया बंधू लकरीले हात काय बराई दिखावत काय बराई दिखावत गवळणीचा पूर्व पक्ष आणि भगवान श्रीकृष्णांचा उत्तर पक्ष आहे बरं का. आणि गवळणीचा पूर्व पक्ष गवळणीचाच उत्तर पक्ष या अभंगात दिसतोय. कृष्णा तू किती दयाळू आहे रे, कृष्णा तू किती दया निदान आहे, कृष्णा तू अनाथनाथ कसा आहे रे बाबा. हा आम्हाला गाई सांभाळण्याची लाज वाटते. आम्हाला 1 कोटीची गाडी घरासमोर असली की आम्ही स्वतःला श्रीमंत समजतो, पण आमच्या घरासमोर जर गावरान गाय असली तर आम्हाला असं वाटतं आम्ही गरीब आहेत. काही काही नालायक लोक आहेत, काही काही मूर्ख लोक आहेत, शेतकऱ्यांना मुली देत नाही आणि 15,000 कमवणारा नाशिकला
15,000 कमवणारा पुण्याला डांबरटपणा करणारा पुण्याला त्याला मुलगी देऊन टाकतात. हे आपलाच वात्रटपणा आहे. उलट ज्याच्या घरासमोर 4 गायी असतील गावरान गायी तिथं तुम्ही डोळे बंद करून मुलगी देऊन टाकली पाहिजे. टाळ्या नका वाजू, देऊन टाका आधी. गवाम चरण दोली तू सर्व पाप प्रणाशनम ललाटे मस्तके धार्य गंगा स्नानम दिने दिने असं श्लोक आहे. गायींची सेवा केली पाहिजे. तुम्ही आम्हाला गोमातेसाठी कमीत कमी 10 ते 12 हजार रुपये दिले असणार असं मला वाटतं. माझ्याकडे त्या दिवशी सुनील पाटलांनी 12 का 10 हजार रुपयाचा हिशोब दिला. किती? गोमातेच्या चाऱ्यासाठी 10-11 हजार रुपये तुम्ही आम्हाला दिलेत. पण माझी प्रार्थना आहे तुमच्याकडे सुद्धा गायी असाव्यात. आम्हाला तुम्ही गायी सांभाळण्यासाठी ठेवू नका. तुमच्या गायी तुम्ही सांभाळा. ज्यांच्या घरासमोर गाय असेल ना मला त्यांच्या जीवनातले अनेक संकट नैसर्गिकपणे नष्ट होतात. आणि ज्याच्या घरासमोर गाय असते ना त्याच्या घरात लक्ष्मी सुद्धा अखंड पाणी भरते. विठाला विठाला. पण ती वेगळा आवाज काढणारी ती नको, हायब्रिड नको, गावरान पाहिजे. मागे कडुबाने 5-6 आणल्या होत्या त्या. किती? कोणत्या होत्या त्या? जर्सी. जर्सी गाय काही कामाच्या नाही. गिर गाय ठेवा, गावरान गाय ठेवा, नागोरी गाय ठेवा. या गायींची सेवा करा. बरा फार गोड गाय. गायींची सेवा काय गोड आहेत. भगवान कसे जातात गाय चारायला. पावा गोंगडी घेऊन पायी, पावा गोगणे घेऊन पायी, पावा घोंगडी घेऊन पाय, पावा घोंगडी घेऊन पाय. सवे गोपाळ घेऊन गाई, सवे गोपाळ घेऊन गाई. वृंदावनी आले लवलाई, वृंदावनी आले लवलाई. सुस्वरे बाई वो बाई वो बाई वो बाई. पावा गोगणे घेऊन पाय, पावा घोंगडी घेऊन पाय. या उत्तमराव. पावा घोंगडी घेऊन पायी, संगे गोपाळ घेऊन गाई. भगवान श्रीकृष्ण गाई चारायला असे गोपाळांच्या सोबत घोंगडी काठी घेऊन निघाले. अनवानी पायात चपला नाहीयेत, शिवलेले कपडे नाहीयेत. भगवान श्रीकृष्ण 11 वर्ष 52 दिवस गोकुळात राहिले पण दाढी कटिंग केली नाही. कृष्णाला दाढी येत नाही बरं. कृष्णाने कटिंग केली नाही. कृष्णाने शिवलेले कपडे परिधान केले नाही. कृष्णाने पायात चपला घातल्या नाही. हे कृष्णांचं दिव्य चरित्र आहे. आणि त्यातल्या त्यात गोमातेची सेवा करत असताना भगवान श्रीकृष्णांनी इतकी मनापासून सेवा केली. आपल्याला सुद्धा भगवान श्रीकृष्णांचं बनायचं असेल ना आपण सुद्धा आपल्या गायींची सेवा केली पाहिजे. पण एक जी मनेरी नावाची गाय ती त्याला दिली पाहिजे. कोणती? मनेरी गाय. तू का म्हणे राख तू एक मनेरी. ही मनेरी गाय म्हणजे मन. ही भयानक गाय. मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोर किती हाकल हाकल फिरून येते पिकावर. म्हणून अशी गाय तू एक सांभाळ बाबा. गाई चारतात, नुसती गाई चारतात, नुसत्या गाई चारतात असं नाही, सुंदर मुरली वाजवतात. किती गोड मुरली. मुरलीवर माझा जीव जडे, हरीच्या मुरलीवर जीव जडे, कसली जिवाळा भूल पडे. तुझ्या मुरलीची द्वारी, तुझ्या मुरलीची ध्वनी अकल्पित पडला कानी, अकल्पित पडला कानी. विव्हळ झाले मना, विव्हळ झाले अंतःकरण, खर धंदा विसरे. आहार सावरिया, आहार सावरिया, आहार सावरिया. आता 2025 नंतर मी
2026 मध्ये असं जाहीरच करून टाकतात गायकवाड डॉन वनारसे हा हे वनारसे आहेत का तुम्ही नाही तो कोणाचा आहे हा वनारसेचा बरोबर मनोहर वनारसे यांचा पुतण्या आहे तो डॉन त्याला चॉकलेट दिली तर जातो नाहीतर तो कोणाचंच ऐकत नाही वा वा या गावात ऐकताय ना तुम्ही पुढच्या 2026 मध्ये 8-10 कीर्तन करायचे जेणेकरून आपल्याला ज्या चाली येतात त्या चाली फार गोड आहेत जुन्या आणि नवीन लोकांना आपण त्रास देऊ नये हे आपले आम्ही जेव्हा पंढरपूरला दिंडीत जायचो शेडगे 3 मध्ये कधी शेडगे 3 मध्ये तिथं बोधे बाबा हीच चाल म्हणायचं तुझ्या मुरलीचे ध्वनी अकल्पित पडली कानी विवड झाले अंतकरणी मी घरधंदा विसरले आरे सावरिया कैसे वाजवली मुरली पुन्हा आवाज बसला पेटी मास्तर थोडं थांबा ना आहारे सावरिया अशा गोड चाली जुन्या मुरली वाजवली कृष्णाने आणि मुरलीच्या माध्यमातून गोपींना बोलून घेतलं कृष्णाने तर मुरली वाजवतो गाई चारतो नुसत्या गाई चारतो मुरली वाजवतो असं नाही अनेक खेळ खेळतो विट्टी डालू चेंडू लगोरी नाना परी खेळ मांडला लगोरी खेळ मांडला लगोरी खेळ मांडला लगोरी खेळ मांडला खेळतात नाना परी खेळतात नाना परी खेळ मांडला लगोरी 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 खेळ मांडला हे अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू बगदी बगदी बग पोरा त्रिगुण खेळ मांडू अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू बगदी बगदी बग पोरा त्रिगुण खेळ मांडू खेळ विट्टी दांडूर पोरा खेळ विट्टी दांडू खेळ विट्टी दांडू पोरा खेळ विट्टी दांडूर पोरा खेळ विट्टी दांडू खेळ विट्टी दांडू पोरा खेळ विट्टी दांडू अबक तुबक तिबक अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू अबक तुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू बगदी बगदी बग पोरा त्रिगुण खेळ मांडू बगदी बगदी बग पोरा त्रिगुण खेळ मांडू हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा परिवार बाबा परिवार बाबा हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा पोरा हमामा हमामा पोरा हमामा पोरा हमामा परिवार गमगमा कानबा खेळडाव जाऊन कुरडी कानबा खेळडाव जाऊन कुरडी कानबा खेळडाव जाऊन कुरडी रे कानबा खेळडाव जाऊन कुरडी हे किती करसिनार कुरगोडी किती करसिनार कुरगोडी कानबा खेळडाव जाऊन कुरडी कानबा खेळडाव जाऊन कुरडी हे कानबा खेळडाव जाऊन कोरडी कानोबा खेळडाव जाऊन कोरडी हे तब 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 कानाला तिकून नाव दिला झोकून गेला गुण गावा गुण गेला गुण गावा गेला गुण गावा गुण गेला गुण गावा किती करसिनार कुरगोडी किती करसिनार कुरगोडी
हे विठ्ठू झेंडू झेंडू लगोरे नाना परी विठू चेंडू लगोरी नाना परी विठ्ठू दांडू चेंडू लगोरी नाना परी विठी दांडू चेंडू लगोरी नाना परी खेळ मांडियेला यमुनेच्या तीरी खेळ मांडियेला यमुनेच्या तीरी गोपाळ सवंगडी बना गाय गोपाळ सवंगडी बना गाय गोपाळ सवंगडी बना वना वना गाय गोपाळ सवंगडी बना गाय गोपाळ सवंगडी बना वना गाय गोपाळ सवंगडी बना खांदी भारा पोटी भूक काय खेळायाचे सुख खांदी बार पोटी भूक काय खांदी बार पोटी भूक काय खेळायचे सुख खांदी बार पोटी भूक काय खेळायचे सुख काय खेळायचे सुख. भगवान श्रीकृष्ण अशा सुंदर लीला करतात, खेळ खेळतात. गोपाळांना भुका लागल्या, 1:30 वाजल्यात, कमी लेट 5-10 मिनिटं कमी असतील, परंतु 1:15 पर्यंत आपण कीर्तन करणार होतो. सर्वांच्या शिदोऱ्या भगवान श्रीकृष्णांनी एकत्रित केल्या आणि हा जो प्रसंग आहे, या प्रसंगाचं वर्णन शुकाचार्य करतात. बिभ्रद्वेनो जठरपटयो शृंगभे त्रेच कक्षय वामे पानम रसून कमलं तत्फलान्यम गुणशु तिष्ठन् मध्ये सुपरिसृदो हास्य नर्भ विश्वै स्वर्गे लोके विशति बुभुजे यद्य भुक्बाल केले गोपाल कृष्ण भगवान की जय. आधी विठोबा रखमा भजन होईल, तदनंतर ज्ञानेश्वर माऊली भजन होईल, जय विठ्ठल होईल, नंतर बोलेले लेकुरेपर्यंत अभंग होतील आणि नंतर शिंके लावेले दुरी कंठी धरला कृष्णमणी आणि यानंतर झाले समाधान, आरती, थोडासा प्रार्थना, पसायदान आणि नंतर सन्मान सत्काराचा कार्यक्रम होईल. सर्वांनी एवढे कार्यक्रम होईपर्यंत शांतीला धरावं, शांतीच्या सोबत राहावं. विठोबा रखुमाये ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली हा विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल बोलेले पुरे वेळे वापुरे करा क्षमा अपराध महाराज नाही विचारला देकारम्या करा क्षमा अपराध महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया करा क्षमा अपराध महाराज शिंके लावेले दोरे होतो काचे मी वरे तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनीकडे आवाज तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनीकडे म्हणे हाती टोका निकवणे टोका कंठी धरला
वाटो एकमेकावर श्रवणिका संभ्रम झाले समाधान तुमचे देखील चरण आता उठावे से मनाई हे सर्वाणिकापणे ते सापडले केले आता उठावे से मनाई पावणे भोग गेला निवारे लावला आता उठावे से मनाई आजी करोनी आरती चक्र पाणी ओवाळते धन्य धन्य नृत्य कर देवा पहा पहा व सकळा बंद तुम्ही बाळा आजी पुराण गावा हे टाळे वा सन्निध जवळे आजी पुराण नवस धन्य काळ प्रेम सप्रेम आरती गोविंदा ते ओवाळते धन्य ते लोचन नृत्य कर देवा बाळा प्रौढाने मुग्धा ओवाळते प्रेमानंद नामामध्ये केशवती कोणी राहिलो धन्य धन्य ते लोचन नृत्य कर देवा अवलोकन योगी 28 विटेवर उभा मग रुक्माई कुंडलिका भेटी ब्रह्मलिका चंदेवाई बिंब उदरी जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जलगा तुळशी माळा गळा कटेवणी कटी कासे पितांबर कटुरला देव सुने अरण्य ते भेटी गरुड हाडवंत कुटे जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जलगा आषाढी कार्तिके भक्त नेती चंद्रभागेमध्ये स्नान ते करते दर्शन येळामध्ये होय शिवाशी नाम देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पायी जलगा आरती ज्ञान राजा केवल तेजा सेवनी साधू संत विदला माझा लोपले ज्ञान जगे तजन अवतार पांडुरंगा ठेविले जाणे प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मच गेले राम जनार्दने ठेविले आरती ज्ञान राजा केवल तेजा सेवनी साधू संत विदला माझा आरती तुकाराम स्वामी सद्गुरुदाम सिद्धानंद गुरुदेव माई दाखव्या मारी राघवे सागरात पाशान तारिले गचित गोपाचे मकर चले आरती तुकिता तुलने से ब्रह्म दुखासे आले रामेश्वरे चरणे मस्तकडे तुकाराम स्वामी सद्गुरुदाम सिद्धानंद गुरुदेव माई दाखव्या मारी तुकाराम ऐका ते छत्रपती महाराजांची आरती लाव बाळा हा खरं का नाही?